नमस्कार, बालविश मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत खूप झटपट बनणारी तेवढीच चवदार आणि पौष्टिक अशी एक खीरची रेसिपी. ही खीर तुम्ही 6 महिन्यापेक्षा मोठ्या बाळाला देऊ शकता. तर चला पटकन पाहूया कशा पद्धतीने बनवायची आहे ही पौष्टिक खीर. ही खीर बनवण्यासाठी मी इथे एक छान पिकलेलं असं सफरचंद घेतलेलं आहे, जे व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याची सालं काढायची आहेत. बाळ 8 महिन्यापेक्षा मोठा असेल तर तुम्ही सालासहित सुद्धा सफरचंद वापरू शकता. याचे जे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत हे मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहे 2 भिजवलेले आणि वरची सालं काढलेले बदाम. तुम्हाला हवं असेल तर आणखी ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता आणि याची छान अशी प्युरी करून घेऊ शकता. इथे आपली प्युरी तयार झालेली आहे. त्यानंतर मी गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये 1 चमचा तूप टाकलेलं आहे. हे तूप थोडंसं गरम झालं वितळलं की यामध्ये आपल्याला 2 चमचा रवा टाकायचा आहे आणि हा आपल्याला छान असा तुपामध्ये खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट लागतात रवा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजण्यासाठी. त्यानंतर मी यामध्ये साधारणतः 1 कप पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा हे तुम्ही दुधामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. हा रवा जो आहे हा छान असा शिजला, थोडेसे उकळी आली की त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे थोडासा गूळ. बाळ 1 वर्षापेक्षा मोठा असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. गूळ छान तुम्हाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान असं क्रीमी याचा टेक्स्चर आलेला आहे. रवा आपला व्यवस्थित शिजला की त्यानंतर आपण जे बदाम आणि सफरचंदाची प्युरी करून घेतलेली होती ही प्युरीसुद्धा यामध्ये घालून छान मिक्स करून ही सुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. सफरचंदामुळे या खीरला खूप छान असा गोडवा येतो. शिवाय यामध्ये बदाम असल्यामुळे बाळासाठी हे वजन वाढीसाठी आणि एक बलवर्धक अशी एक खीर बनते. याची कन्सिस्टन्सी जर तुम्हाला थोडीशी घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं दूधसुद्धा घालू शकता. बाळाचं फॉर्म्युला मिल्क घालू शकता किंवा गाईचं दूध आहे हे सुद्धा यामध्ये टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. किंवा जसं मी आधी सांगितलं की ही जी पूर्ण खीर आहे ही सुद्धा तुम्ही दुधामध्ये शिजवून घेऊ शकता. दूधसुद्धा तुम्हाला यामध्ये छान असं मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर साधारणतः 1 ते 2 मिनिट परत एकदा हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि अशी ही आपली खूप झटपट आणि तेवढीच पौष्टिक अशी रव्याची खीर बाळासाठी तयार झालेली आहे. रव्यामध्ये भरपूर असं लोह असतं की ज्यामुळे बाळाची हिमोग्लोबिन लेवल आहे किंवा आयरन लेवल आहे ही बॅलन्स राहायला मदत होते. शिवाय ही पचायला सुद्धा हलकी असते. त्याचबरोबर ही खीर खूप जास्त चवदार आहे. एक क्रीमी टेक्स्चर आहे ज्यामुळे बाळ हा खूप आवडीने मस्त हा एन्जॉय करतो. तर जरूर ट्राय करा तुमच्या बाळासाठी आणि कशी वाटली आजची रेसिपी सांगायला विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय. सी यू सून विथ न्यू रेसिपी.